क्वालिटी ते असते, वजन तेच असतं, सगळं ते असतं, फक्त माणूस विकणारा कोण आहे आणि त्याची माणसाची मार्केट व्हॅल्यू काय आहे, प्रोडक्टची नाही आत्ताच्या परिस्थितीला. माझं विक्रम बाळासाहेब डाकवे, राहायला कसबा पेठ, 1341 कसबा पेठ, सूर्य हॉस्पिटल जवळ. आता ही आमची 3री पिढी असेल या इथे राहणारी. मिसेस, 2 मुलं, आई वडील हे एकत्र राहतो. धाकटा भाऊ आहे, त्याची फॅमिली सेपरेट राहते, पण सगळे जवळ आहेत एकमेकांच्या. आमचे पंजोबा इथे आले राहायला पहिलं. वडिलांचा हाच कारखाना, म्हणजे वडील आणि काका हे दोघे हा कारखाना सांभाळायचे. 10वी 11वी असल्यापासूनच तांबट काम केलेलं आहे. म्हणजे जवळजवळ आता माझ्या अंदाजे 25, 27, 28 वर्ष झाली ह्या कामात असलेला. आजोबा चालवायचे, त्यांच्याकडे भरपूर म्हणजे जुना मटेरियल नवीन करून जुन्या काळात चालायचं. वस्तू मोठ्या पण असायच्या, म्हणजे 50 आणि 60 kg ची वस्तू पण मिळायची तांब्याची, पण तीच वस्तू आता 1.5-2 किलोच्या वर मिळत नाही. जे कळशी पावाली जे यायची ना ती पहिली हँडमेड असायची सगळ्या गोष्टी. म्हणजे जसा बंब तयार होतो ना तसंच सगळं वेल्डिंग, म्हणजे भट्टीवर वेल्डिंग वगैरे करून पिंप कळशी ह्या हाताने घडवल्या जायच्या. म्हणजे एक वस्तूला 4-4, 5-5 दिवस लागायचे. आता आई वडिलांचं शिक्षण झालेलं नाहीये, त्यामुळे ते शिक्षणाला आपण म्हणजे काय करावं हे ते सांगू शकत नाहीत. मुलाला शिक्षण द्यायचं जे तो करेल तो. आता शाळेत 10वी पासआउट नंतर समजा 15 जणांचा ग्रुप आहे, 15 मधले 10 जण समजा कॉमर्सला चाललेत, तर मग 11वा आपला पण नंबर तिकडेच. मग ह्या विषयाने आपण लाईन तर कधीच सापडली नाही. जोपर्यंत कॉलेजला होतो मित्रांचे वेगळे विचार असतात, घरच्यांचे वेगळे, नातेवाईकांचे वेगळे. पासआउट झाल्यानंतर एवढी गर्दी आहे जॉबसाठी की आपण एकतर कॉन्व्हेंट नाही, म्हणजे आपल्याला हा जॉब नाही हे धरून चालायचं. आणि त्या पिरियडमध्ये तांबट काम चांगलं चालू होतं, मग जॉब शोधला नाही. आता त्या वर्ष आता किती झाले, 1994, म्हणजे 21 वर्ष झाली. डिझायनिंगचं वर्क केलं मी 7-8 वर्ष, म्हणजे कॉपर चांदीवरचं व्हॅल्युएशन होती. आणि 2007ला जेव्हा रिसेशन, म्हणजे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये अख्ख्या जगात जेव्हा रिसेशन होतं तेव्हा मग हे काम सोडून बँकिंग लाईन जॉईन केली. बँकिंग लाईनमध्ये टाईम नाही, म्हणजे आपण घरात नाही असं समजून चालायचं. सकाळी 7ला गेलं तर रात्री 10-11ला मी यायचो. म्हणजे घरातनं डबा घ्यायचा आणि बाहेर जायचं आणि फक्त झोपायला घरी यायचं. मग घरातल्यांनी त्याच वेळेला कंटाळून मला बँकिंग लाईन सोडायला लावली. पण हरकत नाही, घरातल्यांच्या पासून लांब नाही की घरात ॲटलिस्ट 24 तासातले आपण 10-12 तास तर देऊ शकतो. ह्या कामात काय तुमच्या हातात देऊन काम शिकणं अवघड आहे. तुम्ही बघूनच काम शिकू शकता. म्हणजे नवीन आलेल्या माणसाला हे काम शिकणं फार कठीण आहे. चुलते वगैरे कशा सुट्टी लागली, हे बघ रे हे सारखं करू नको, वेडं वाकडं कर. तुमची ग्रीप कशी पकडू शकताय त्याच्यावर डिपेंड आहे तुम्ही काम कसं करू शकता. खेळ म्हणून करायचे, काही नंतर मग 8वी 9वी नंतर चांगल्या वस्तू पण द्यायचे, बिघडल्या तरी आम्ही दुरुस्त करू असं. म्हणजे 10वी 11वी पासून आम्हाला हे कामं येतात. जी आत्ता फायनल करतोय ना ती फायनल तेव्हा पण करायचो. आता जेवढा तांबट समाज आहे ना 70% म्हणजे काम करणारा वर्ग इथेच आहे. मग तुझ्या कारखान्यात काय चाललंय, हा ही वस्तू नवीन आहे, ठीक आहे, माझ्याकडे तशीच होईल. तू ज्या कॉस्टिंगला करतोय थोडीफार 19-20 करून माझ्याकडं त्याचं प्रोडक्शन घेऊ. पण प्रोडक्ट अख्ख्या मार्केटमध्ये फिरलं कारखानदारांकडं, मग त्याचं व्हॅल्युएशन दुकानदाराला कळून जातं. तू नाही ना देते, तुझ्याकडे पेक्षा स्वस्त दुसरीकडे मी कसंही करून देतो. सगळ्यांनी मिळून ह्या गोष्टी ठरवायला पाहिजेत की हे प्रोडक्ट फक्त आपल्या नावानेच विकायचे, म्हणजे त्वष्टा कासार समाजाच्या नावाने. ते प्रोडक्ट कितीने द्यायचं हे आपण ठरवायला पाहिजे.
तरच त्या गोष्टीचा फायदा झाला असता. युनिटी नसेल तर काय उपयोग नाही, हे खरं आहे. वडिलांच्या काळामध्ये त्या कामात पैसे कमी जरी असले तरी बाकीच्या वस्तू पण स्वस्त होत्या. पण आता रेट एवढे वाढलेले आहेत तांब्याचे की मोस्टली माणूस घरात स्टीलच्या अख्खा सेटअप तयार होतो ना, तर 2 वस्तू तांब्याच्या येणार नाहीत. त्यामुळे मग माणूस तांब्याकडे कल कमी होत चालला लोकांचा. जोपर्यंत मार्केटिंग स्किल तुमच्याकडे नाही तोपर्यंत मार्केटमध्ये तुझं सोनं पण विकलं जाणार नाही. मार्केट स्किल असेल तर माती पण विकली जाते. तुमचं कम्युनिकेशन स्किल हे गरजेची गोष्ट आहे. तुमचं बोलण्याचं नॉलेज तुम्हाला पाहिजेच पाहिजे. मग तेच मार्केटिंग स्किल आहे. म्हणून तुमची वस्तू जी आम्ही कमी ह्याच्यात बनवली ती तुम्ही चौपट ह्याच्यात पण विकू शकता. कारण का तुम्ही समोरच्याला ती समजावून देऊ शकता की ह्याच्यासाठी किती वेळ लोकांनी दिलेला आहे. पण मी बनवणारा 200ची वस्तू 400ला नाही विकू शकत इथं. मुलं तयार नाही होणार जर मला आवडच नाही. तुम्ही त्यात टाकून उपयोगच नाही. माणूस 4 दिवस 4 महिने करेल पण 5व्या महिन्यात बे मला नाही करायचं. हा, एखाद्या म्हणजे वर्कर्सवर ते लक्ष ठेवू शकतात पण स्वतः हँडवर्क नाही करू शकणार जर ह्यात लक्ष म्हणजे आत्तापासून नाही लक्ष घातलं तर. आणि जरी आपली आत्ता फायनान्शियल पोझिशन थोडी 19-20 तरी आपण मुलांसाठी तर काहीतरी हातपाय मारून ते करणारच आहे. म्हणजे किती वेळा काही कंटाळा जरी आला असेल ना, ठीक आहे 3च्या ठिकाणी 3:30ला पोचतो पण जाणारच आहे. तरी आत्ताच्या जे त्यांच्या शिक्षण पद्धती आहे आणि आपण घेतलेली पद्धती ह्या जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे त्यांच्या डोक्यावर किती लोड असेल हे आपल्याला त्यांच्या सिलेबसवरनं कळून जातं. म्हणजे त्यातनं मुलाला बाहेर पडून एक्स्ट्रा कुठल्या तरी ऍक्टिव्हिटीमध्ये टाकायचं म्हणजे मुलाला अख्खा दिवस आपण कुठेतरी बांधून ठेवायचे. जी वस्तू आत्ता तुम्ही इतक्या वर्ष चालवत आणली तर नवीन वस्तू त्याच फोर्सनी चालेल ही गॅरंटी नाही. मग त्यामुळे मग माणूस काय म्हणतो इन्व्हेस्टमेंटपेक्षा ठीक आहे चल चालू आहे ना, म्हणजे जिथे 100 मिळतील तिथं 70 मिळतील पण इन्व्हेस्टमेंट नको. कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये चालून आलेल्या संधी सोडल्या. फक्त आपल्याला आपल्यावर भरोसा होता की आपल्या कामात आपल्याला कोण मागे टाकणार नाही. या विषयात आम्ही काय लाईन बदलली नाही.